Hello students, in our previous videos we studied theory concepts of chapter first, that is rotational dynamics. Now in this video we are going to see unsolved problems from our textbook. आपल्या बोर्डाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये जे सोडवण्यासाठी तुम्हाला दिलेली जी एक्झाम्पल्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, न्यूमरिकल्स आहेत, ही मी या ठिकाणी सोडून घेणार आहे. आपला हा चॅप्टर थेरी कन्सेप्ट पूर्णपणे शिकून झालेला आहे. यावरचे प्रॉब्लेम आपण पाहूया. नाउ फर्स्ट सी एक्झाम्पल नंबर 1. अ कार कॅन बी ड्रिवन ऑन अ फ्लॅट सर्क्युलर रोड ऑफ रेडियस r at maximum speed v without skidding. The same car is now driven on another flat circular road of radius twice r, on which the coefficient of friction between its tires and the road is the same as on the first road. What is the maximum speed of the car on the second road such that it does not skid? म्हणजे एक्झाम्पल मध्ये असं दिलेलं आहे की सर्क्युलर रोड आहे, फ्लॅट अशा प्रकारचा सर्क्युलर रोड आहे की ज्या रोडची रेडियस ऑफ कर्वेचर ही स्मॉल आर आहे आणि या रोडवरून कार पास आउट होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. तीच कार दुसरा ट्रॅक दाखवलेला आहे, स्मूथ आणि फ्लॅट सर्क्युलर रोड, की ज्याची रेडियस ऑफ कर्वेचर ही त्याच्या डबल आहे, दुप्पट आहे, म्हणजे ट्वाइस आर एवढी दिलेली. पहिल्या स्मूथ रोडवरून कार पासआउट होताना त्याचं स्पीड जे आहे ते त्यांनी व्ही दिलेले आहे, म्हणजे याचा अर्थ V1 इज इक्वल टू व्ही असं दिलेलं आहे. आणि पहिल्या ट्रॅकची रेडियस जी आहे ना ती R1 इज इक्वल टू किती आहे, आर. आणि दुसरा जो ट्रॅक दिलेला आहे का त्याची रेडियस ही पहिल्या ट्रॅकच्या कशी दिलेली, दुप्पट दिलेली. ओके. आणि त्या दुसऱ्या ट्रॅकवरून गाडी पासआउट होताना, कार पासआउट होताना त्याचं स्पीड हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचे, ते आपण V2 कन्सिडर करूया. हे स्पीड आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग आपल्याला जो डेटा दिलेला आहे त्यामध्ये काय काय दिले बघा. V1 इज इक्वल टू व्ही, R1 इज इक्वल टू आर आणि सेकंड ट्रॅकची रेडियस R2 इज इक्वल टू किती दिली, ट्वाइस आर. द मॅक्सिमम स्पीड ऑन द फ्लॅट सर्क्युलर रोड इज गिवन बाय. मॅक्सिमम स्पीडचा फॉर्म्युला काय आहे आपण पाहिला की V इज इक्वल टू रूट म्यू आर जी. म्यू म्हणजे फ्रिक्शन, आर म्हणजे रेडियस ऑफ कर्वेचर आणि जी म्हणजे काय, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. समजा हाच फॉर्म्युला आपल्याला पहिल्या रोडवरून जाताना आणि दुसऱ्या रोडवरून जाताना असं दोन पद्धतीने जर मांडायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला दोन्ही ट्रॅकवरचं कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन म्हणजे म्यू हा कॉन्स्टंट दिलेला आहे, जी सुद्धा कसा दिलेला आहे, कॉन्स्टंट दिलेला आहे. आणि म्हणून ॲज म्यू अँड जी रिमेन्स कॉन्स्टंट देन वी कॅन राईट द अबव फॉर्म्युला लाईक दिस. व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू रूट आर. मग फर्स्ट रोडसाठी हा फॉर्म्युला तयार केला तर कसा तयार होणार, तर V1 इज इक्वल टू रूट R1 आणि दुसऱ्या रोडवरून जातानाचा V2 इज इक्वल टू रूट R2. ओके. डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे पहिल्याची रेडियस R इज इक्वल टू R1 आणि दुसऱ्याची रेडियस R2 इज इक्वल टू ट्वाइस आर. मग या दोघांचा रेशो घेऊया आपण. डिवायडिंग सेकंड इक्वेशन बाय फर्स्ट, मग V2 डिवाइड बाय V1 इज इक्वल टू काय होणार, रूट R2 डिवाइड बाय R1. R2 ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. R2 इज इक्वल टू किती आहे, ट्वाइस आर. डिनॉमिनेटरला R1 ची किंमत किती टाकायची आता, आर. R1 इज इक्वल टू आर. म्हणजेच याचा अर्थ ट्वाइस आर डिवाइड बाय आर. आर आर कॅन्सल होतो आणि किती राहतं, रूट 2 असं राहतं. म्हणजे V2 डिवाइड बाय V1 इज इक्वल टू काय, रूट 2. म्हणजेच V2 इज इक्वल टू किती झाला, रूट 2 V1. बट V1 इज इक्वल टू V हे दिलेले आहे आपल्याला आणि म्हणून त्याचा आन्सर काय मिळालं की V2 इज इक्वल टू रूट 2 टाइम्स V. ओके. नाउ आफ्टर दॅट वी कॅन सी अबाउट द एक्झाम्पल नंबर 2. Second example, an
ant is stuck to the rim of a bicycle wheel of diameter 1 meter. म्हणजे एक मुंगी आहे आणि ती सायकलची जी रिम आहे ना, सायकलचं चाक, त्याला ती चिकटलेली. वाईल द बायसिकल इज ऑन द सेंट्रल स्टँड, म्हणजे ती सायकल मधल्या स्टँडला लावून जर उभी केलेली असेल तर द व्हील इज सेट इन टू रोटेशन, त्याचं चाक फिरायला लागतं. अँड इट अटेन्स द फ्रिक्वेन्सी ऑफ 2 रिव्होल्युशन्स पर सेकंड इन 10 सेकंड. ते चाक फिरायला लागतं मधल्या स्टँडवर लावल्यानंतर, आणि ते चाक फिरताना त्याच्या किती फेऱ्या पूर्ण होतात, तर 2 रिव्होल्युशन्स पर सेकंड इन 10 सेकंड, म्हणजे 10 सेकंदामध्ये त्याच्या 2 फेऱ्या प्रत्येक सेकंदाला पूर्ण होतात असं दिलेलं आहे. विथ युनिफॉर्म अँग्युलर ॲक्सलरेशन, म्हणजे त्याचं अँग्युलर ॲक्सलरेशन कसं आहे तर युनिफॉर्म आहे, म्हणजे अल्फा हा कॉन्स्टंट आहे. कॅल्क्युलेट नंबर 1 द नंबर ऑफ रिव्होल्युशन्स कंप्लीटेड बाय द अँट इन दीज 10 सेकंड्स, म्हणजे 10 सेकंदामध्ये त्याच्या किती फेऱ्या पूर्ण होतील बरं, ते आपल्याला काढायला विचारलेले. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय विचारलंय, द टाइम टेकन बाय इट फॉर फर्स्ट कम्प्लीट रिव्होल्युशन, म्हणजे पहिली जी रिव्होल्युशन आहे ती पूर्ण करण्यासाठी त्याला किती वेळ लागला बरं. अँड द लास्ट कम्प्लीट रिव्होल्युशन, आणि शेवटची लास्ट रिव्होल्युशन जी तो कम्प्लीट करणार आहे त्याच्यासाठी किती टाइम लागला, म्हणजे पहिल्या फर्स्ट कम्प्लीट रिव्होल्युशनसाठी आणि लास्ट कम्प्लीट रिव्होल्युशनसाठी लागलेला टाइम आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. ओके, यामध्ये ही जी रिम दिलेली, या रिमचा डायमीटर दिलेला आहे 1 मीटर. डायमीटर जर 1 मीटर असेल तर रेडियस त्याच्या हाफ असते, आणि म्हणून आर किती झाला 0.5 मीटर. ही रिम फिरत असताना सुरुवातीला ती रिम जागेवर होती, याचा अर्थ ω1 किती झाला 0. ω2 आपल्याला दिलेला आहे, किती फेऱ्या पूर्ण झाल्या तर 2 रिव्होल्युशन्स पर सेकंद. किती टाइम लागला त्याच्यासाठी 10 सेकंड्स. मग आपल्याला जो डेटा दिलेला आहे, गिव्हन थिंग्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये काय काय दिले, आर इज इक्वल टू 0.5 मीटर, ω1 इज इक्वल टू 0, ω2 इज इक्वल टू 2 रिव्होल्युशन पर सेकंद, आणि टाइम किती दिलेला आहे तर 10 सेकंड्स. ओके, तर आता आपल्याला पहिल्यांदा काय विचारलंय, द नंबर ऑफ रिव्होल्युशन्स कंप्लीटेड बाय द अँट इन दीज 10 सेकंद. 10 सेकंदामध्ये त्याला द नंबर ऑफ रिव्होल्युशन्स कंप्लीटेड बाय द अँट, किती फेऱ्या पूर्ण झाल्या बरं 10 सेकंदामध्ये त्याच्या, ते आपल्याला काढायचंय. ओके, मग आपण काय करू, पहिल्यांदा ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी काढूया. द ॲव्हरेज अँग्युलर स्पीड इज गिव्हन बाय, त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे. ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे पहिली अँग्युलर व्हेलॉसिटी आणि दुसरी म्हणजे ω1 आणि ω2 त्या दोघांचं ॲव्हरेज डिवाइड बाय 2 केलं त्याला. ω1 किती दिला 0, ω2 किती दिला 2, आणि डिवाइड बाय 2 म्हणजेच किती आलं ते 1 रिव्होल्युशन पर सेकंद. हे ॲव्हरेज स्पीड आलं. आता आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट काढूया त्या व्हीलची. मग अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ द व्हील इन टाइम स्मॉल टी, फॉर्म्युला माहितीच आहे तुम्हाला की अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, म्हणजे ω इज इक्वल टू थीटा डिवाइड बाय टी, म्हणजेच थीटा इज इक्वल टू किती झाला ω टी. मग आता थीटा इज इक्वल टू हा ω म्हणजे ॲव्हरेज अँग्युलर व्हेलॉसिटी आपण टाकणार आहे, ती किती आहे इथं काढली आपण वरती 1 होती, ती व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट करा. टाइम किती दिलाय आपल्याला इथं, टाइम दिलाय बघा 10 सेकंद, ती इथं व्हॅल्यू टाका, म्हणजे थीटा किती मिळाला तुम्हाला 10 रिव्होल्युशन्स. ओके, आता दुसरं बघा. दुसऱ्या ह्याच्यात आपल्याला असं विचारलेलं आहे की पहिलं कम्प्लीट रिव्होल्युशन आणि शेवटचं लास्ट कम्प्लीट रिव्होल्युशन्स त्याच्यासाठी लागलेला टाइम आपल्याला काढायचा आहे. पहिलं रिव्होल्युशन साठीचा टाइम हा T1 आहे आणि दुसऱ्या लास्टचा टाइम T2 आहे, म्हणजे T1 आणि T2 आपल्याला काढायचा आहे. ओके, मग आपण काय करूया की अँग्युलर ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला यूज करूया. अँग्युलर ॲक्सलरेशन म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. अँग्युलर व्हेलॉसिटीचा ॲव्हरेज आहे ω2 प्लस ω1 आणि डिवाइड बाय टाइम स्मॉल टी. ω किती होता आपण काढलेला आहे वरती दिल्याप्रमाणे. ω2 हा दिला आहे 2, ω1 दिला आहे 0, 2 प्लस 0 आणि डिवाइड बाय किती खाली 10. मग 2 डिवाइड बाय 10 असं झालं, म्हणजेच किती झालं 1 डिवाइड बाय 5 रिव्होल्युशन्स पर सेकंद स्क्वेअर. ॲक्सलरेशनचा युनिट काय असतं रिव्होल्युशन पर सेकंद स्क्वेअर.
आणि म्हणून इथं अल्फा इज इक्वल टू किती रिव्होल्युशन्स कंप्लीट झाल्या तर 1/5 रिव्होल्युशन्स पर सेकंड स्क्वेअर. ओके. त्यानंतर बाय युझिंग द सेकंड कायनेमॅटिकल इक्वेशन, सर्क्युलर फॉर्मचं सेकंड कायनेमॅटिकल इक्वेशन आपल्याला माहिती, आपण लिनियरमधलं इक्वेशन व्ही एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ एटी स्क्वेअर असं लिहितो. अँग्युलरमध्ये आपण ते सर्क्युलरमध्ये कसे लिहितो तर थीटा इज इक्वल टू ओमेगा टी प्लस हाफ अल्फा टी स्क्वेअर. इथं आपण पहिली डिस्प्लेसमेंट म्हणून θ1 घेणार आहे, त्यानंतर θ1 इज इक्वल टू ओमेगा 1 घेणार आहे आणि इथं टाइम t1 घेणार आहे. परंतु ओमेगा 1 किती दिले आपल्याला 0, बरोबर आहे. आणि आपल्याला काय करायचं आता फॉर θ1 इज इक्वल टू 1 रिव्होल्युशन, θ1 इज इक्वल टू 1 रिव्होल्युशन त्याच्यासाठी आपल्याला सोडवायचं आहे. मग थीटाची किंमत आपण 1 टाकूया इथं. ओके. 1 इज इक्वल टू 1/2 अल्फाची व्हॅल्यू दिलेली आहे, अल्फा वरती काढला होता 1/5, ती व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करा t1 स्क्वेअर. मग t1 स्क्वेअर इज इक्वल टू किती आला 10 आला, म्हणजेच t1 इज इक्वल टू किती आला तर स्क्वेअर इकडे गेला की त्याचं कन्व्हर्जन स्क्वेअर रूटमध्ये होतं, म्हणजे t1 इज इक्वल टू √10 सेकंड. ओके. मग रूटमधला 10 जो होता तो लॉग टेबलच्या सहाय्यानं सोडवलं तर त्याचा आन्सर किती येतं तर t1 इज इक्वल टू 0.3162 सेकंड. ओके. t1 इज इक्वल टू किती आन्सर मिळालं 0.3162 सेकंड. त्यानंतर खाली आता फॉर θ2 इज इक्वल टू 9 रिव्होल्युशन. आता θ2 9 रिव्होल्युशनसाठी शेवटच्या लास्ट रिव्होल्युशनसाठी काढायचं आहे. मग θ2 ची किंमत इथं 9 टाका, 1/2 तसाच ठेवा, अल्फाची किंमत 1/5 काढलेली, t2 काढायचं आहे आपल्याला, म्हणजेच याचा अर्थ t2 स्क्वेअर इज इक्वल टू किती आला 90 आला. मग t2 इज इक्वल टू किती झाला तर √90 झाला. √90 म्हणजेच याचा अर्थ 9 × 10, तो 9 रूटच्या बाहेर काढला की 3 झाला, म्हणून 3 डिवाइड बाय √10 असं आलं. √10 लॉग टेबलवरनं बघितलं तर त्याची व्हॅल्यू किती असते 3.162 असते, म्हणून 3 × 3.162 इज इक्वल टू किती झाला 9.486 सेकंड्स. म्हणजे याचा अर्थ t2 हा किती आला आपल्याला 9.486 सेकंड्स. मग टाइम फॉर द लास्ट, शेवटच्या रिव्होल्युशनसाठी लागलेला जो टाइम आहे कंप्लीट रिव्होल्युशनला तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे शेवटचं रिव्होल्युशन म्हणजे 10वं, म्हणजे टाइम रिक्वायर्ड फॉर द 10th रिव्होल्युशन इज. मग तो काढण्यासाठी आपण असं करूया की t मायनस t2 असं करूया, म्हणजेच याचा अर्थ t ची व्हॅल्यू किती होती 10, t2 ची व्हॅल्यू किती आता काढलेली तर 9.486. दोघांची सबट्रॅक्शन केल्यानंतर आपल्याला शेवटच्या रिव्होल्युशनसाठी किती टाइम लागला तर 0.514 सेकंड्स एवढा टाइम शेवटच्या लास्ट रिव्होल्युशनसाठी लागला. देन वी सी अबाउट द एक्झाम्पल नंबर 3. थर्ड एक्झाम्पल, द कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन कॉइन अँड ग्रामोफोन डिस्क इज 0.5. म्हणजे एक ग्रामोफोनची डिस्क दिलेली आणि त्याच्यावरती कॉइन मांडलेले, त्या कॉइनच्या आणि त्या डिस्कच्या मधलं फ्रिक्शन आपल्याला दिलेले ते आहे 0.5, म्हणजे म्यू दिलंय कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन. पुढे असं म्हटलंय द रेडियस ऑफ द डिस्क इज 8 सेंटीमीटर. ती जी डिस्क दिलेली त्याची रेडियस आपल्याला दिली बघा 8 सेंटीमीटर, म्हणजे थोडक्यात ही रेडियस R1 8 सेंटीमीटर. इनिशियली द सेंटर ऑफ द कॉइन इज 5 सेंटीमीटर. म्हणजे सुरुवातीला ते जे कॉइन मांडलेलं आहे ना ते कॉइन सेंटर पासून त्या डिशच्या किती अंतरावरती मांडलेलं आहे 5 सेंटीमीटर. म्हणजे इथलं जे डिस्टन्स आहे R1 हे आपल्याला दिलेलं आहे आणि R1 इज इक्वल टू किती आहे 5 सेंटीमीटर. त्यानंतर असं म्हटलंय ॲट व्हॉट मिनिमम फ्रिक्वेन्सी विल इट स्टार्ट स्लिपिंग. कुठल्या फ्रिक्वेन्सीला, कमीत कमी फ्रिक्वेन्सीला ते कॉइन स्लिप होईल किंवा घसरेल तिथून त्या जागेवरनं. बाय व्हॉट फॅक्टर विल द आन्सर चेंज इफ द कॉइन इज ऑलमोस्ट ॲट द रिम. मग रिमला असतानाचं त्याचा आन्सर किती असेल, जी आपल्याला π² घेऊया आपण 9.8, म्हणजे π² कन्सिडर करूया, जी इज इक्वल टू π² मीटर पर सेकंड स्क्वेअर. आपल्याला काय काय दिले बघा गिवन थिंग्समध्ये. फ्रिक्शन दिलेलं आहे 0.5, कॉइन किती अंतरावरती ठेवलेलं होतं R1 इज इक्वल टू 5 सेंटीमीटर, सेंटीमीटरचं मीटर करू आपण, म्हणजे इंटू 10⁻² त्याला मल्टिप्लाय करू. त्यानंतर
R2 जे डिस्टन्स आहे ते किती दिलेलं आहे 8 सेंटीमीटर, ते मीटरमध्ये कन्वर्ट करा म्हणजे 8 इंटू 10⁻² मीटर झाला. आणि जी आपल्याला किती दिलेलं आहे तर पाय स्क्वेअर मीटर पर सेकंड स्क्वेअर. आपल्याला काय फाइंड करायचं आहे तर टू रिव्हॉल्व विथ द डिस्क विदाउट स्लिपिंग द नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स मस्ट बी लेस दॅन ऑर इक्वल टू लिमिटिंग फोर्स ऑफ द स्टॅटिक फ्रिक्शन. म्हणजे डिस्कवरती कॉइन ठेवून फिरत असताना त्याची नेसेसरी कंडिशन त्यांनी अशी मांडलेली आहे की सेंट्रिपेटल फोर्स जो असतो हा कशाला प्रोव्हाइड करत असतो तर लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनला तो प्रोव्हाइड करतो. म्हणून डाव्या बाजूला सेंट्रिपेटल फोर्स म्हटलंय आणि उजव्या बाजूला लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन म्हटलेलं आहे. लेस दॅन ऑर इक्वल टू असं आहे मध्ये. म्हणजेच सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला mr⍵² आहे बघा. आणि लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचा 11वी मधला फॉर्म्युला μmg असा आहे. दोन्हीकडचा स्मॉल एम कॅन्सल होतो आणि पुढची स्टेप अशी तयार होते r⍵² इज लेस दॅन ऑर इक्वल टू μg. मग ओमेगाची किंमत टाकली बट ओमेगा इज इक्वल टू 2πf. मग ती व्हॅल्यू इथं ओमेगाच्या जागेवर पुट करा म्हणजे r ब्रॅकेटमध्ये ओमेगाच्या जागेवर 2πf टाकला ब्रॅकेटचा स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू μg असं झाला. मग आपल्याला फ्रिक्वेन्सी काढायची ना म्हणून पहिली मिनिमम फ्रिक्वेन्सी आपल्याला काढायची कॅल्क्युलेट करायची. मग एफ मिनिमम फर्स्ट मिनिमम फ्रिक्वेन्सी त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू काय फॉर्म्युला तयार झाला μg डिवाइड बाय 4π² आणि r1. इक्वेशन नंबर 1 त्यांनी आपल्याला दिलेले r1 इज इक्वल टू काय दिलाय r दिलेलं आहे बघा. मग सर्व व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. म्यूच्या जागेवर 0.5 टाका, जीच्या जागेवर π² टाका डिवाइड बाय खाली 4π² आणि r1च्या जागेवर किती टाकला तर पाय इंटू 10⁻². हे सगळं सॉल्व केलं तर किती येतं 100 डिवाइड बाय 8π म्हणजेच किती झाला 25 डिवाइड बाय 2π. मिनिमम फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू द स्क्वेअर जो होता तो राईट हँड साईडला शिफ्ट केला त्याचं कन्व्हर्जन स्क्वेअर रूटमध्ये झालं म्हणून इज इक्वल टू किती आला √25 डिवाइड बाय 2π म्हणजेच 5 डिवाइड बाय √2π रिव्होल्युशन्स पर सेकंद. म्हणजे मिनिमम फ्रिक्वेन्सी किती आली तर 5 डिवाइड बाय √2π रिव्होल्युशन्स पर सेकंद. Thus, the coin will start slipping when the frequency is 5 divided by √2π revolutions per second. ओके तर पुढे आता पहिल्या इक्वेशन वरून बघू आपण फ्रॉम इक्वेशन नंबर 1. मिनिमम फ्रिक्वेन्सीचा स्क्वेअर इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू r. कारण इथं म्यू आणि जी हा कॉन्स्टंट दाखवलेला आहे त्यामुळं या इक्वेशन नंबर 1 मध्ये म्यू आणि जी हा कॉन्स्टंट दाखवल्या कारणामुळं मिनिमम फ्रिक्वेन्सी स्क्वेअर इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू काय झाला r झाला. ओके मग दोन इक्वेशन्स तयार केली मिनिमम फ्रिक्वेन्सी 1 आणि मिनिमम फ्रिक्वेन्सी 2 आणि त्या दोघांचा रेशो घेतला. सेकंड म्हणजे एफ मिनिमम 2 आणि फर्स्ट म्हणजे एफ मिनिमम 1 या दोघांचा रेशो इज इक्वल टू किती आलं √2 डिवाइड बाय r1. व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या आणि √2 डिवाइड बाय r1 असं आलं. व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या r2ची किंमत पाय टाकली r1ची किंमत 8 टाकली आणि ते सोडवलं तर त्याचं आन्सर आलं की एफ मिनिमम 2 इज इक्वल टू √π डिवाइड बाय 8 एफ मिनिमम 1. द मिनिमम फ्रिक्वेन्सी इन द सेकंड केस विल बी √π divided by 8 times that in the first minimum frequency or first case. Okay. After that, we see about the example number 4. Example number 4. Part of a racing track is to be designed with radius of curvature 72 meter. म्हणजे रेसिंगचा ट्रॅक आहे त्याची रचना अशा पद्धतीनं केलेली आहे की त्याची जी रेडियस ऑफ कर्वेचर आहे का त्या कॉर्नरची तर ही कॉर्नरची रेडियस ऑफ कर्वेचर डायग्राम मध्ये दाखवल्याप्रमाणे किती झाली r इज इक्वल टू 72. पुढे काय म्हटलंय बघा आता वी आर नॉट रिकमेंडिंग द
व्हेकल्स टू ड्राईव्ह फास्टर दॅन 216 किलोमीटर पर आवर्स. याच्यापेक्षा जास्त स्पीडनं ती जाऊ शकत नाही. मॅक्सिमम स्पीड त्या कॉर्नरवरचं त्याचं कारचं दिलंय. विथ वॉट अँगल शुड द रोड बी टिल्टेड. किती अँगलनं रोड हा बँकड करावा लागेल, टिल्ट करावा लागेल. बाय वॉट हाईट विल इट्स आउटर एज बी विथ रिस्पेक्ट टू इट्स इनर एज इफ द ट्रॅक इज 10 मीटर वाईड. म्हणजे तो जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकची जी विड्थ आहे ती 10 मीटर एवढी दिलेली. त्या ट्रॅकनं कॉर्नरवरनं ती रेसिंगची कार जाताना रस्त्याची बाहेरची बाजू उंचावरती केलेली असते बँकड रोडमध्ये. त्यामुळं त्याची जी हाईट आहे ही हाईट आपल्याला काढायची. ही हाईट म्हणजे याचा अर्थ हा अँगल आहे, किती अँगलनं तो रस्ता उचललेला आहे या ठिकाणी तो अँगल आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागेल आणि ही हाईट आपल्याला कॅल्क्युलेट करायची. त्याची जी विड्थ आहे ती विड्थ आपल्याला दिलेली. रेडियस ऑफ कर्वेचर किती दिली बघा 72 मीटर. त्या गाडीचं स्पीड किती दिले जाताना 216 216 किलोमीटर पर आवर्स. मग किलोमीटरचं मीटरमध्ये करा पहिल्यांदा. 1 किलोमीटर इज इक्वल टू 1000 मीटर म्हणून तिथं 1000 टाकलं. आता डिवाइड बाय आवर्स म्हणजे तासाचं मिनिटात करा, मिनिटाचं सेकंदात करा. 1 तास म्हणजे किती मिनिट झाले 60 मिनिट आणि 1 मिनिट म्हणजे किती सेकंद झाले 60 सेकंद. म्हणून 60 मल्टिप्लाय बाय 60 असं आपण करतो. म्हणजे किती झालं 3600 आणि युनिट काय झालं किलोमीटरचं मीटर झालं आणि आवर्स तासाचं रूपांतर सेकंदात झालं. म्हणून ते कशात कन्वर्ट केलं मीटर पर सेकंदात. मग पुढं हेच सिम्प्लिफाय केलं 216 मल्टिप्लाय बाय 5 डिवाइड बाय 18 झाला म्हणजेच किती आला 60 मीटर पर सेकंद आला. ओके हे झालं त्याचं मॅक्सिमम स्पीड मीटर पर सेकंदात. आणि विड्थ किती दिली 10 मीटर. जी किती घ्यायचं आपल्याला 10 मीटर पर सेकंद स्क्वेअर. काय काय काढायचं आपल्याला थिटा काढायचं आहे, थिटा आणि एच काढायचं आहे आपल्याला. ओके मग आपण फॉर्म्युला यूज करूया. टॅन थिटा अँगल ऑफ बँकिंगचा फॉर्म्युला आहे. टॅन थिटा इज इक्वल टू व्ही स्क्वेअर डिवाइड बाय आर जी. मग व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. मॅक्सिमम स्पीड किती आहे 60 त्याचा स्क्वेअर डिवाइड बाय आर किती 72 जीची व्हॅल्यू 10. मग हे सिम्प्लिफाय केलं तर किती आलं 3600 डिवाइड बाय 720 इज इक्वल टू किती आलं 5 आलं. म्हणजेच टॅन थिटा इज इक्वल टू किती मिळालं आपल्याला 5. मग आपल्याला थिटा काढायचं आहे. मग थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स करा. टॅन इनवर्स 5. लॉक टेबलमध्ये नॅचरल टॅनच्या पेजवरती लॉक टेबलमध्ये जर पाहिलं तर याचा टॅन किती येतो किती डिग्री आणि मिनिटाला येतो तर 78 डिग्री आणि 4 मिनिट त्याला तेवढा टॅन आपल्याला मिळतो. म्हणून थिटा किती मिळाला आपल्याला 78 डिग्री आणि 4 मिनिट्स. दिस इज द अँगल ऑफ बँकिंग. ओके नाव फ्रॉम डायग्रॅम. ही जी डायग्रॅम आहे खाली दिली ही डायग्रॅम बघा. या ठिकाणी थिटा हा साइन थिटा घ्या. साइन थिटा बरोबर काय होणार समोरची बाजू भागिले कर्ण अपोजिट साइड डिवाइड बाय हायपोटेनस म्हणजे एच डिवाइड बाय डब्ल्यू. म्हणून फॉर्म्युला साइन थिटा इज इक्वल टू एच अपॉन डब्ल्यू झाला. मग एच इज इक्वल टू काय डब्ल्यू साइन थिटा आहे. मग डब्ल्यूची व्हॅल्यू किती दिली 10 साइन थिटा. थिटा किती आलता आपला 78 डिग्री आणि 4 मिनिट. ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली. लॉक टेबलमध्ये साइनच्या पेजवरती पाहिल्यानंतर तुम्हाला हा 78 डिग्री आणि 4 मिनिटाला किती मिळतो तर 0.9805 एवढा मिळतो. मल्टिप्लाय बाय 10 केलं हे सोडवलं तर हाईट किती मिळाली आपल्याला तर 9.805 मीटर. धिस गिव्स द हाईट ऑफ द आउटर एज ऑफ द ट्रॅक रिलेटिव्ह टू द इनर एज. म्हणजे त्याची उंची जी आहे रस्त्याची बाहेरची बाजू उंचावरती असते आतल्या बाजूपेक्षा तर त्याची हाईट ही साधारणतः किती मिळाली 9.805 मीटर एवढी मिळाली. आणि त्या दोन रोडच्या मधला जो अँगल असतो ज्याला आपण अँगल ऑफ बँकिंग असं म्हणतो तर तो अँगल ऑफ बँकिंग किती मिळाला तर 78 डिग्री आणि 4 मिनिट्स. लॉक टेबलमध्ये आपल्याला ते पाहता येतं. ओके